स्वाध्याय इयत्ता 9वी विषय इतिहास पाठ 10वा बदलते जीवन भाग 2। प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा। 1. भारताने रिकामी जागाच्या नेतृत्वाखाली विश्वचषक क्रिकेट स्पर्धा जिंकली। अ. सुनील गावस्कर, ब. कपिल देव, क. सय्यद किरमाणी, ड. संदीप पाटील। भारताने कपिल देव च्या नेतृत्वाखाली विश्वचषक क्रिकेट स्पर्धा जिंकली। 2. जागतिकीकरणाच्या प्रक्रियेमुळे भारतात रिकामी जागा भाषेचे प्राबल्य वाढत चालले आहे। अ. पंजाबी, ब. फ्रेंच, क. इंग्रजी, ड. हिंदी। जागतिकीकरणाच्या प्रक्रियेमुळे भारतात इंग्रजी भाषेचे प्राबल्य वाढत चालले आहे। प्रश्न दुसरा, खालील तक्त्यातील माहिती पूर्ण करा। एक. भारतातील महत्त्वाच्या भाषा मराठी व हिंदी। 2. ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये पदक प्राप्त खेळाडू कपिल देव आणि सुनील गावस्कर। 3. तुम्ही पाहिलेले बालचित्रपट बाळ शिवाजी व श्यामची आई। 4. विविध बातम्यांचे प्रसारण करणाऱ्या वृत्तवाहिन्यांची नावे झी 24 तास, एबीपी माझा। प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा। 1. भारतात सर्वत्र कमी अधिक प्रमाणात क्रिकेट खेळले जाऊ लागले। भारताने 1983 साली क्रिकेट विश्वचषक जिंकला, त्यामुळे या खेळाला मोठी लोकप्रियता मिळाली। सुनील गावस्कर यांनी कसोटी क्रिकेटमध्ये शतकांचा विक्रम केल्यामुळे क्रिकेटच्या लोकप्रियतेत भर पडली। 1985 मध्ये भारताने बेन्सन अँड हेजेस क्रिकेट स्पर्धेत अजिंक्यपद पटकावले, त्यामुळे क्रिकेटचा खेळ अधिकच लोकप्रिय झाला। त्यामुळे भारतात अनेक खेळ मागे पडून सर्वत्र कमी अधिक प्रमाणात क्रिकेट खेळले जाऊ लागले। 2. चित्रपटांचे अर्थकारण बदलत आहे। कृष्णधवल चित्रपटांचे युग संपून ते रंगीत बनू लागले। चित्रीकरण परदेशातही होऊ लागले। 3-4 तास चालणारा चित्रपट 1.5-2 तासांवर आला। एकाच चित्रपटगृहात एकच चित्रपट 100 आठवडे चालण्याचे प्रमाण संपले। आता एक चित्रपट एकाच वेळी देशापरदेशात हजारो चित्रपटगृहात दिसू लागला। या सर्व बदलांमुळे चित्रपटांचे अर्थकारण
बदलत आहे. प्रश्न चौथा. पुढील प्रश्नांची 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहा. 1. भारतीय भाषांच्या बोलीभाषा जपणे का आवश्यक आहे? बोलीभाषा मुख्य भाषेला म्हणजेच प्रमाण भाषेला शब्दांचा पुरवठा करतात, समृद्ध बनवतात. बोलीभाषेतूनच त्या समूहाची परंपरा, पद्धती, चालीरीती आणि संस्कृतीची ओळख होते. बोलीभाषा हा आपला मोठा सांस्कृतिक व भाषिक ठेवा आहे. तो कमी होता कामा नये. म्हणून भारतीय भाषांच्या बोलीभाषा जपणे आवश्यक आहे. 2. वृत्तपत्रांचे बदलते स्वरूप स्पष्ट करा. स्वातंत्र्यपूर्व काळातील वृत्तपत्रांच्या स्वरूपात आणि उद्दिष्टांत आता बदल झाले आहेत. कृष्णधवल रंगात छापली जाणारी वृत्तपत्रे आता रंगीत झाली आहेत. जिल्ह्याचे मुखपत्र असणाऱ्या वृत्तपत्रांना आता राज्यस्तरीय साखळी स्वरूपाच्या वृत्तपत्रांशी मोठी स्पर्धा करावी लागत आहे. दैनंदिन घडणाऱ्या ताज्या बातम्या देणारी वृत्तपत्रेही आता अधिकच सक्रिय होऊन सामाजिक कार्यही करू लागली आहेत. आजची वृत्तपत्रे विविध मार्गांनी समाजाचा अविभाज्य घटक बनली आहेत. 3. दूरदर्शन या माध्यमात कोणते बदल झाले आहेत? सुरुवातीस कृष्णधवल असणारे दूरदर्शन कालांतराने रंगीत झाले. मोजके कार्यक्रम व मोजक्याच वेळात मनोरंजन करणाऱ्या दूरदर्शनचे कार्यक्रम व वेळ वाढली. विविध प्रकारचे कार्यक्रम व मालिका दूरदर्शनवर दाखवायला सुरुवात झाली. अनेक खाजगी वृत्तवाहिन्या असल्यामुळे सुरुवातीचे नीरस, एकसुरी असे बातम्यांचे स्वरूप बदलले गेले. दूरदर्शनची भाषा, सादरीकरणाचे तंत्र व तंत्रसज्ज स्टुडिओ यात सुधारणा झाली. बाह्य चित्रीकरण व्हॅन्सचा वापर होऊ लागल्यामुळे वार्तांकनात बहुविधता, जिवंतपणा आणि खुलेपणा आला. उपक्रम. दादासाहेब फाळके यांच्याविषयी माहिती आंतरजालाच्या साहाय्याने मिळवा. दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित व्यक्तींची यादी तयार करा. धीरज गोविंद फाळके उर्फ दादासाहेब फाळके. जन्म त्र्यंबकेश्वर, मृत्यू नाशिक. फाळके हे चित्रपट निर्मिती करणारे महाराष्ट्रातील व भारतातील पहिले व्यक्ती होते. यामुळेच त्यांना भारतीय चित्रपटाचा जनक म्हणले जाते. 1913 साली त्यांनी निर्माण केलेला राजा हरिश्चंद्र हा पहिला मूक चित्रपट होय. 1937 पर्यंतच्या 19 वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी 95 चित्रपटांची व 26 लघुपटांची निर्मिती केली. दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित व्यक्तींची यादी. अमिताभ बच्चन, अशोक कुमार, दिलीप कुमार, देव आनंद, देविका राणी, पृथ्वीराज कपूर, प्राण, मनोज कुमार, विनोद खन्ना, शशी कपूर, सुलोचना.